Hello, dear students. How are you? I hope you all will be well at your home, enjoying well and also study well. Here today, we have completed two lessons of our syllabus. First is बोला पटकन जिथे बसून आहे तिथे first lesson is synthetic fibers in plastic and second is materials, metals and non-metals. I hope you will have studied these two lessons well and prepare yourself nicely. Today I am going to start new lesson, that is cell structure and function. Very interesting lesson, but you have to learn it very carefully. Okay? Yes. In this lesson we have to learn what are cells, who discovered cells, the shape and size of cell, cell number, basic structure of cell, cell organelle and difference between plant and animal cell. Now, first we learn about the cell. What is cell? In the living organism, cells are basic structure. Cells are basic structural unit. Okay? Cells may be compared to bricks. Bricks म्हणजे विटा. Bricks are assembled to make a building. Similarly, cells are assembled to make body of every organism. सशिला बरोबर काय सांगितलंय? आपल्याला बिल्डिंग बनवायची आहे तर काय करतो आपण ब्रिक्स आहे ते बरोबर एकावर एक असे ठेवत जातो. त्याचप्रमाणे सगळ्या सजीवांची बॉडी आहे ते कशाने बनलेली आहे? सेल्सची बनलेली आहे. कशाने बनलेली आहे? सेल्सची. लक्षात आहे सगळ्यांना? बिल्डिंग जशी विटाने बनते तशी आपले शरीर सुद्धा कशाने बनते? सगळ्या प्राण्यांचे शरीर कशाचे बनतात? सेल्सचे बनतात. सेल इज द बेसिक स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. एका मार्काच्या प्रश्नाला तुम्हाला इतकंच भरपूर आहे. व्हॉट इज सेल? सेल इज द बेसिक स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. स्ट्रक्चरल म्हणजे रचनात्मक. स्ट्रक्चरल म्हणजे काय होते? रचनात्मक. फंक्शनल म्हणजे कार्यात्मक किंवा क्रियात्मक. ठीक आहे ना? म्हणजे पेशी आहे ते सजीवांच्या रचनात्मक आणि कार्यात्मक एकक आहे. पेशी काय आहे? सजीवांच्या रचनात्मक आणि कार्यात्मक एकक आहे. व्हॉट इज सेल? सेल इज द बेसिक स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ लाईफ. व्यवस्थित सगळ्यांनी पाठ करून टाका. ऑल ऑर्गॅनिझम्स इज मेड अप ऑफ सेल्स. सगळ्यांना माहिती आहे सगळ्या सजीव कशाने बनलेले आहे? सेल्सचे. जसे बिल्डिंग सगळ्या विटाच्या बनतात. तुम्ही सांगा मॅडम विटाच्या नाही मातीच्या बनतात, कोणी कोणी लाकूडच्या पण बनवतात, ते बरोबर आहे. मोस्ट ऑफ द बिल्डिंग्स आर मेड अप ऑफ ब्रिक्स नावेडेज. ओके. तसेच पण सगळ्या सजीवांचे शरीर मात्र कशाचे बनलेले आहे? सेल्सचे. मग ते एलिफंट असो, मंकी असो, डोंकी असो, ह्युमन बिंग असो, ऑल आर मेड अप ऑफ सेल्स. साइज ऑफ सेल इज 1 to 100 micrometer. Cells are produced by the division of pre-existing cell. Pre-existing सेलचा अर्थ लक्षात घ्या. प्री-एक्झिस्टिंग म्हणजे आधीच्या सेल पासून. पेशी आहे ते कशी बनते? पहिले एक पेशी आहे त्याचे विभाजन होऊन दुसरी पेशी बनते, त्याचे विभाजन होऊन तिसरी पेशी बनते. मीन्स प्री एक्झिस्टिंग सेल. समजलं का ना पॉइंट? सेल इज मेड अप फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग सेल. ठीक आहे ना? प्रोड्यूस बाय द डिव्हिजन ऑफ प्री एक्झिस्टिंग सेल. जे पेशीचे एक चे 2 बनते, 2 चे 4, 4 चे 8 अशा प्रकारे डिव्हिजन होऊन सेल्स आहे ते कसा बनतो? फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग सेल्स. समजलं का? प्री एक्झिस्टिंग म्हणजे काय होतं? Each cell contains genetic material that is passed down during reproduction process. आता जेनेटिक मटेरियल म्हणजे काय होते? जीन्स. जीन्स आर रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टर्स फ्रॉम पेरेंट्स टू देअर ऑफस्प्रिंग अँड दिस जीन्स आर नोन एज ए जेनेटिक मटेरियल. तुम्हाला माहिती आहे आपल्या सगळ्या सजीवांमध्ये तुमच्यामध्ये तुमच्या आई वडिलांचे गुण असतात. बरोबर आहे ना? How it is possible? Because some genes of your mother and some genes of your father is present in your body. And this is the genetic material is in your body is from your parents. Okay. In detail we will learn in the next lessons. Now cells in the living organisms are complex living structure unlike non-living bricks. आता ब्रिक्स आहे ते काय करतात? माती आहे त्याला ओली करतात, मग त्याला आकार देतात, मग त्याला वाळू देतात, भट्टीमध्ये टाकतात. सगळ्यांना माहिती आहे विटा कशा बनवतात ते आपण शिकायचं नाही. ठीक आहे ना? पण ब्रिक आहे ते सिंपल आहे. ब्रिकचे स्ट्रक्चर कसं आहे? सिंपल आहे.
बट सेल्स इज ए कॉम्प्लेक्स लिव्हिंग थिंग. ठीक आहे ना. सेल इज ए कॉम्प्लेक्स लिव्हिंग स्ट्रक्चर. कॉम्प्लेक्स म्हणजे गुंतागुंतीचे. म्हणजे ब्रिक सारखं सेल आहे ते सिंपल नाही आहे. सॉरी, ब्रिक आहे ते सिंपल आहे आणि सेल कसं आहे, कॉम्प्लेक्स लिव्हिंग स्ट्रक्चर. म्हणजे त्याच्यामध्ये खूप साऱ्या वस्तू आहे आपल्या पेशीमध्ये. मीन्स इन द सेल ओनली. ऑल ऑफ यू नो अबाउट द अमिबा. अमिबा इज ए युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. इट इज अ सिंगल सेल बॉडी. त्याच्यामध्ये एकच पेशी आहे. किती आहे? एकच पेशी आहे. Animals made up of single cell is known as a unicellular organisms. Okay, and in the single cell only all the processes, all the life processes are occur. Life processes म्हणजे कोणते कोणते? रेस्पिरेशन, डायजेशन, एक्सक्रिशन एक्सेट्रा. ते एका पेशीमध्ये सगळ्या क्रिया होतात अमिबाच्या. बरोबर आहे ना. म्हणजे ते तसे का बरं होतात? कारण की ते एका पेशीमध्ये सगळे वस्तू आहेत. वस्तू म्हणजे कसे? ऑर्गेनेल्स. ऑर्गेनेल्स म्हणजे पेशीमध्ये असलेले घटक. त्याला काय म्हणतात? सेल ऑर्गेनेल्स. इन ऑल द सेल ऑफ अवर बॉडी सेल्स ऑर्गेनेल्स आर प्रेझेंट अँड ऑल द सेल ऑर्गेनेल्स परफॉर्म डिफरंट फंक्शन. ओके, देअरफॉर सेल्स आर ए कॉम्प्लेक्स लिव्हिंग स्ट्रक्चर. सगळ्या लक्षात आलं? कॉम्प्लेक्स म्हणजे गुंतागुंतीचे. कारण की पेशीमध्ये सगळे घटक आहे जे लाईफ प्रोसेससाठी आवश्यक आहे. ऑल बेसिक केमिकल अँड psychological functions, physiological functions like repairing, growth, excretion and digestion are happen inside the cell. All the basic chemical and physiological functions like repairing म्हणजे आपले समजा कधी पडलो आपण, ते लागतं की नाही आपल्याला, तर त्याला रिपेअर करतात. जसे बिल्डिंग पडली की त्याला रिपेअर करतात, तसे आपले शरीर पण रिपेअर होतं. ठीक आहे ना. ग्रोथ सगळ्यांना माहिती आहे. एक्सक्रिशन म्हणजे रिमूव्हल ऑफ अनवॉन्टेड मटेरियल्स फ्रॉम द बॉडी. ठीक आहे ना. डायजेशन म्हणजे पचन. हे सगळ्या पेशीच्या अंदर होतं. नाउ वी सी द डिस्कवरी ऑफ सेल. In 1665 the English scientist रॉबर्ट हुक, सायंटिस्ट ना व्यवस्थित पाठ करा. ठीक आहे ना. रॉबर्ट हुक त्यांनी काय केलं? सेलची डिस्कवरी केली. इन विच इयर? 1665. Observe the slices of cork which is a part of bark of the tree. आता झाडं आहेत. झाडाची बार्क असते ना, शाखा बाहेरचा, त्याला काय म्हणतात? कोर्क. अंडर ए सिंपल मॅग्निफाइंग डिव्हाइस. सिंपल मॅग्निफाइंग डिव्हाइस म्हणजे काय होतं? तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे. कॉन्व्हेक्स लेन्स. तुम्ही लोक भिंग पाहता ना, भिंगच्या खाली बघा आपण कागद ठेवून जाळला होता 7व्या वर्गात. बरोबर आहे ना. इट इज ए सिंपल मॅग्निफाइंग डिव्हाइस. ठीक आहे ना. त्याच्या मदतीने रॉबर्ट हुकने काय केलं? ते झाडाची जे बार्क आहे त्याला त्याच्या खाली बघितलं. समजलं का ना पॉइंट? म्हणजे सेलची डिस्कवरी कशी केली रॉबर्ट हुकने? रॉबर्ट हुकने काय केलं? झाडाची जे कोर्क आहे, ही टेक द कोर्क ऑफ द ट्री अँड ऑब्झर्व अंडर द मॅग्निफाइंग डिव्हाइस. मॅग्निफाइंग डिव्हाइस म्हणजे आपला ते भिंग, जे आपण त्याच्या खाली कागद जाळले होते. ठीक आहे ना. इट इज नोन एज अ मॅग्निफाइंग डिव्हाइस. सुरुवातीला जेव्हा 1665 मध्ये मायक्रोस्कोप्स वगैरे अवेलेबल नव्हते. आलं का लक्षात? म्हणून त्यांना कशामधून बघावे लागले? ते मॅग्निफाइंग डिव्हाइस. त्याच्यामध्ये सांगा कोणता लेन्स असतो पटकन? कोणता लेन्स आहे त्या मॅग्निफाइंग डिव्हाइस मध्ये? ज्याच्यामध्ये आपण ठेवल्यावर मोठं दिसतं. इट इज ए कॉन्व्हेक्स लेन्स. कोणता लेन्स आहे तो? कॉन्व्हेक्स लेन्स. कॉन्व्हेक्स लेन्स मधून आपण जे बारीक वस्तू बघितली ती मोठी दिसते. तसंच रॉबर्ट हुकने काय केलं? ते झाडाच्या फांदीची थोडासा कोर्क घेतला, तुकडा घेतला आणि त्याला मॅग्निफाइंग ग्लासने बघितला, म्हणजे कॉन्व्हेक्स लेन्सने बघितला. समजलं का पॉइंट? विच लेन्स इज प्रेझेंट इन मॅग्निफाइंग डिव्हाइसेस? इट इज ए कॉन्व्हेक्स लेन्स. आणि रॉबर्ट हुकने त्या कॉन्व्हेक्स लेन्सच्या मदतीने काय केलं आहे? सेलचा शोध केला आहे. ही नोटीस पार्टिशन. त्यांनी काय बघितलं बघा? ही नोटीस पार्टिशन्स बॉक्सेस और कंपार्टमेंट इन द कोर्क स्लाइस. त्यांनी अशा प्रकारचे बघितले. ठीक आहे ना. त्यांनी कोर्कच्या स्लाइस मध्ये अशा प्रकारचे असे बॉक्सेस बघितले. हे त्यांना कॉन्व्हेक्स लेन्स मधून दिसलं. Cork cells as observed by the Robert Hooke. These boxes are look like a honeycomb. Honeycomb म्हणजे सांगा पटकन? मधुमाशीच्या पोळा. ठीक आहे ना. ते तुम्हाला बाहेर निघाले की कोणत्या ना कोणत्या झाडावर दिसते. ठीक आहे ना. पण शोधायला जाऊन बघायला जाऊ नका. ठीक आहे ना. शोधू नका. सगळ्यांनी बघितलं honeycomb, मधमाशीच्या पोळा. He also noticed that these boxes were separated from the other by the wall or partition. त्याने काय बघितलं? ते त्याच्यामुळे जे बॉक्सेस आहे ते पार्टिशननी सेपरेट झालेले आहे. सगळ्यांनी बघितलं मधमाशीचा पोळा. ते वॅक्सचा बनलेला आहे. ठीक आहे ना. ते इट इज सिक्रेटेड बाय द हनी बीज.
त्या बरोबर त्याला पार्टिशन आहे. तसेच त्या रॉबर्ट हुकने पण काय केलं सायंटिस्टने मॅग्नेटिफाइंग डिव्हाइस मधून ते बार्क बघितली तर त्यांना तसे मधमाशीच्या पोळासारखे बॉक्स त्यांना दिसले. हुक नेम देम सेल फॉर इच बॉक्स. आता व्हेरी इम्पॉर्टंट सेंटेन्स. हु coined द वर्ड सेल. सेल हे शब्द कोणी दिला? जसं तुम्हाला तुमच्या आवडा नाव दिलंय की नाही, त्याचप्रमाणे या बॉक्सला नाव कोणी दिलं? रॉबर्ट हुक. काय नाव दिलं? सेल. समजलं ना सगळ्यांना? हु coined द वर्ड सेल. तर काय म्हणणार? रॉबर्ट हुक. इंग्लिश सायंटिस्ट रॉबर्ट हुक इन द इयर 1665. इम्पॉर्टंट लाईन. ठीक आहे ना? कधी कधी एकामागाचे प्रश्न येतो. सेल शब्द हा कोणी दिला? सेल या बॉक्सेसला सेल नाव कोणी दिलं? रॉबर्ट हुक नावाच्या सायंटिस्टने दिलं. हुक ऑब्झर्व्ड एज बॉक्सेस और सेल्स इन द कोर वर ॲक्च्युअली डेड सेल्स. हुकने काय बघितलं? ते सेल्स कसे डेड होते. आता बार्क आहे त्याची सेल्स कशा डेड राहणार? समजलं का ना पॉईंट? तुम्ही बघा, आपले झाड आहे मोठे मोठे ट्रीज. त्या ट्रीजच्या बाहेरचं तुम्ही ते खोड बघा. खोड म्हणजे स्टेम बघा. त्या स्टेमच्या बाहेरचे ब्राऊन कलरचं असतं की नाही? इट इज अ डेड सेल. ते कसं आहे? डेड सेल्स आहेत. दिस बॉक्सेस अपियर लाईक ए हनीकोम. ते कसे दिसतात आपल्याला? हनीकोम सारखं दिसतात. हे जेव्हा वातावरण चांगलं झाल्यावर तुमच्याकडे मला माहिती आहे खूप लोकांकडे कॉन्व्हेक्शन्स आहे. ठीक आहे ना? तर काय करायचं? झाडाची जे ब्राऊन फांदी आहे, ब्राऊन म्हणजे खालचे खोड आहे, त्याचं थोडंसं ब्राऊन आहे ते तुम्ही तोडून घ्या आणि बरोबर व्यवस्थित तोडा आणि मग तुम्ही तो कॉन्व्हेक्शन्स बघा. तर तुम्हाला अशा प्रकारचे पार्टिशन दिसेल जे रॉबर्ट हुकने 1665 मध्ये बघितले होते. आता तुम्ही शाळेमध्ये नाही आहे ना, तर आपल्याकडे तुम्हाला माहिती छान मायक्रोस्कोप आणलाय आपण. फेस कॉन्ट्रास्ट मायक्रोस्कोप. ठीक आहे ना? त्याच्यातून आपण बघितलं असतं. तुम्ही आले की बघू आपण. सी द रॉबर्ट हुक. चित्र पाठ करायचं आहे. कधी कधी येतं. आयडेंटिफाय द फिगर. ठीक आहे ना? तर रॉबर्ट हुकचे चित्र पाठ करा. म्हणजे आयडेंटिफाय ठेवा. बघा बार कुठून घेतली आहे ना? खोड मधून त्यांनी एवढा भाग आहे ते घेतला आहे. लक्षात आलं? मग त्यांनी भिंग मध्ये बघितलं. भिंग म्हणजे सिंपल मॅग्निफाइंग डिव्हाइस. त्याला मायक्रोस्कोप म्हटलंय, पण त्या काळात मायक्रोस्कोप नव्हता. इथे चुकीने लिहिलंय. ठीक आहे ना? तर कोरला त्यांनी बघितलं मॅग्निफाइंग डिव्हाइसनी. म्हणजे कशाने बघितलं सांगा पटकन? कॉन्व्हेक्शन्सने बघितलं. तर त्यांना ते कसं दिसलं? हनीकोम्ब सारखं दिसलं. कसं दिसलंय त्यांना ते? हनीकोम्ब सारखे दिसले. पाठ झाला सगळ्यांना? हु डिस्कवर्ड सेल? रॉबर्ट हुक. इन विच इयर? 1665. In what they observe the cell? In the cork of tree. Under which instrument you observe? Under the simple magnifying device. काय लिहायचं आहे? Simple magnifying device. How it looks? It looks like a honeycomb. It is made up of many boxes which are separated from each other. And who gave the name cell to these boxes? That is a Robert Hooke. Robert Hooke ने या बॉक्सेसला काय नाव दिलं आहे? सेल नाव दिलं. समजलं असेल सगळ्यांना? पाठ झालं असेल. ओके. Very little known about the cell for the next 150 years after Robert Hooke's observation. लक्ष द्या. सेलचा शोध लागल्यावर सुद्धा 150 वर्षापर्यंत काही जास्त शोध लागला नाही कशाचा. ठीक आहे ना? पहा काय लिहिलं आहे? Very little known about the cell for the next 150 years. जे 1665 नंतर पुन्हा 150 इयर पर्यंत काही जास्त शोध लावला गेला नाही. Today we know a lot about the structure and the functions of the cell because of the improved microscope. आता खूप साऱ्या प्रकारचे मायक्रोस्कोप आहे. ठीक आहे ना? Having high magnification. हाय मॅग्निफिकेशन म्हणजे खूप मोठं दिसतं. हाय मॅग्निफिकेशन म्हणजे काय म्हणतो आपण? त्याच्यामध्ये खूप मोठं. मॅग्निफिकेशन म्हणजे मोठे दिसते. आता तुम्ही कॉन्व्हेक्शन्स मधून तुम्ही बारीक वस्तू पाहाल तर मोठी दिसते की नाही? तशाच प्रकारे आता एकदम बारीक वस्तू असेल. आजकाल तुम्हाला माहिती आहे कोरोना व्हायरस. बरोबर आहे ना? कोरोना व्हायरस त्याची साईज एकदम छोटी असते. इट इज अ स्मॉलेस्ट ऑर्गॅनिझम इन अवर व्हायरसेस आर द स्मॉलेस्ट ऑर्गॅनिझम इन द एन्व्हायरमेंट. आलं लक्षात? But it can also be observed by the microscope, not by the simple microscope. These viruses are observed by the electron microscope. ते कोणत्या मायक्रोस्कोपने बघतात? इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप मध्ये एकदम बारीक जरी वस्तू असेल तरी ते तुम्हाला मोठी दिसते. लक्षात असं का ना? टीव्ही मध्ये तुम्ही पाहता कोरोना व्हायरसचे चित्र.
ते आपल्याला असं दिसणार नाही. इट कॅन बी सीन अंडर इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप ओनली. समजलं सगळ्यांना पॉईंट? लक्षात आहे सगळ्यांना? मायक्रोस्कोप हेविंग हाय मॅग्निफिकेशन म्हणजे वस्तूला खूप मोठे करून दाखवतात. तुम्ही लोक टेलिस्कोपने पाहता, वर खूप दूरदूरच्या वस्तू, स्काय मध्ये तुम्ही हे सगळं बघता, ठीक आहे ना? तर हे या प्रकारे हाय मॅग्निफिकेशन मध्ये सगळ्यांना समजत असेल, वस्तू आहे ती खूप मोठी दिसते, बारीक वस्तू पण मोठी दिसते. Now, by considering the numbers of cells, organisms can be of two types. Multicellular organism, multi means many. Multi म्हणजे काय होते? Many. Cellular म्हणजे पेशी. जे organisms खूप जास्त पेशीचे बनलेले आहेत त्यांना काय म्हणतात? Multicellular. Multicellular organisms are made up of more than one cell. Okay, for example, mango, tree, frog, etc. etc. Now, second is unicellular organisms. Unicellular organisms are made up of single cells. जे ऑर्गॅनिझम एका पेशीचे बनले आहे त्याला काय म्हणतात? युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम. बरोबर आहे ना? फॉर एक्झाम्पल अमिबा अँड पेरामेशियम आणि तिसरं मी चित्र दिला युग्लिना. व्हॉट आर द एक्झाम्पल्स? कधी कधी हा प्रश्न येतो. व्हॉट डू यू मीन बाय युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स? राईट एक्झाम्पल. The organisms which are made up of single cells are known as unicellular organisms. For example, amoeba, paramecium and euglena. बघा बेटा, मी जाणून चित्र टाकले आहेत. कधी कधी एक्झाम मध्ये येतं, ड्रॉ नीट अँड लेबल डायग्राम ऑफ अमिबा, ड्रॉ नीट अँड लेबल डायग्राम ऑफ पेरामेशियम, युग्लिना कधी कधी येतं. ठीक आहे, युग्लिना नाव तुमच्या पुस्तकात नाहीये, डोंट वरी. पण हे दोन डायग्राम तुम्हाला लेबल्ड पाठ करायचे आहे. ठीक आहे ना? ते दोन्ही डायग्राम आहेत ते व्यवस्थित वहीमध्ये काढून घ्यायचे आहेत, लेबल्ड. ठीक आहे ना? न्यूक्लियस इज प्रेझेंट इन द मिडल. इट इज अमिबा. इट इज अ इनडेफिनेट शेप. इट कॅन चेंज इट शेप. एकच प्राणी पहा, वस्तू लक्ष द्या बरोबर, आता पण सांगून ठेवू. ठीक आहे ना? आपल्या पृथ्वीवर एकच प्राणी असा आहे, एकच प्राणी, ओनली वन एनिमल विच कॅन चेंज इट शेप. आपला आकार बदलू शकतो असा एकच प्राणी आहे. तो प्राणी कोणता आहे? अमिबा. कोणता आहे? तो अमिबा. इट कॅन चेंज इट शेप. आणि एकच पेशी अशी आहे जी आपला आकार बदलते. ठीक आहे ना? एकच पेशी अशी आहे जी आपला आकार बदलते. कोणती आहे? व्हाईट ब्लड सेल्स. ते आपण या सेल्समध्ये शिकणार. आता मग सांगितलं पाठ होऊन जाईल. ठीक आहे ना? तर एकच प्राणी आहे. लक्ष द्या पटकन, काय सांगितलं? एकच प्राणी आहे जो आपला आकार बदलतो. तो कोणता आहे? अमिबा. एकच पेशी, पेशी म्हणजे सेल, पेशी म्हणजे सेल. एकच सेल असा आहे जो आपला आकार बदलते. तो सेल कोणता आहे? WBC, दॅट इज ए व्हाईट ब्लड सेल्स. हे दोन्ही पाठ झाले पाहिजे. व्हेरी इम्पॉर्टंट सेंटेन्सेस. सांगा पटकन. कोणतं प्राणी आपला आकार बदलते? अमिबा. कोणती सेल आपला आकार बदलते? WBC, व्हाईट ब्लड सेल्स. आता दोन्ही मध्ये अंतर काय आहे? अमिबा हॅज ए इंडिपेंडेंट एक्झिस्टन्स. अमिबाला स्वतंत्र अस्तित्व आहे. अमिबा एका पेशीचा बनला आहे पण त्याला स्वतंत्र अस्तित्व आहे. लक्षात आलं? बट सेल WBC हॅज अ नो इंडिपेंडेंट एक्झिस्टन्स. सेल आपल्या शरीरातून बाहेर पडून गेला. WBC आपल्या शरीरामध्ये सगळ्यांना माहिती आहे ना? WBC इज प्रेझेंट इन अवर बॉडी. सातवी शिकलो आपण. त्याचे काम काय ते पण शिकलो. सांगा पटकन कोणतं काम आहे WBC? आता मला तुम्ही एक सांगायला हरकत नाही, आपण आठवण करायलाच पाहिजे. तुम्ही सांगा, कोरोना पटकन कोणाला होतं? ज्यांच्या शरीरामध्ये WBC कमी आहे. वी कॅन से इट. बरोबर आहे ना? WBC इज ए जर्म फायटिंग कॅपॅसिटी. इट फाइट्स अगेन्स्ट अ जर्म. जर आपल्या शरीरामध्ये WBC भरपूर आहे तर आपण कोरोना समोर थोडा लढा देऊ शकतो. ठीक आहे ना? टू एनी डिसीजेस वी कॅन फाइट अगेन्स्ट एनी डिसीजेस इफ वी हॅव अ मोर अँड मोर नंबर ऑफ WBC इन अवर बॉडी. WBC कॅन चेंज इट शेप. WBC आपला आकार आहे तो बदलवू शकते. बरोबर आहे ना? पण त्याला इंडिपेंडेंट एक्झिस्टन्स नाही आहे. आपल्या शरीरातून रक्त निघेल, WBC पण निघेल, पण त्याला इंडिपेंडेंट एक्झिस्टन्स म्हणून जाणार. ठीक आहे ना? पण अमिबा कसा आहे? अमिबा प्राणी आहे, त्याला स्वतंत्र अस्तित्व आहे. ओके. त्याप्रमाणे तुम्ही लोकांनी व्यवस्थित डायग्राम पाठ. फूड व्हेक्यूल, न्यूक्लियस, सुडोपोडिया. सुडोपोडियम म्हणजे काय होते? खोटे पाय. सुडोपोडियम म्हणजे काय होते? खोटे पाय. अमिबाला खोटे पाय आहेत. ठीक आहे ना? ज्या ठिकाणी त्यांना अन्न दिसतं ते आपली स्किन फोल्ड. इट अमिबा फोल्डेड इट स्किन अँड गो टू टेक द फूड, टू इनगल्फ द फूड. ज्या ठिकाणी अन्न दिसेल, अमिबा आपली स्किन आहे ते फोल्ड करत करत चालेल. आणि फोल्ड करत करत चालेल त्या फोल्डेड स्किनला काय म्हणतात? खोटे पाय. सुडोपोडियम. कॉन्ट्रॅक्टाइल व्हेक्यूल्स. दुसरं काय आहे? कॉन्ट्रॅक्टाइल व्हेक्यूल्स.
दुसरा आहे पेरामेशियम. पेरामेशियम मध्ये पण आहे कॉन्ट्रॅक्टर व्हेक्युल्स, मॅक्रोन्यूक्लियस, मायक्रोन्यूक्लियस. ठीक आहे ना. पेरामेशियम मध्ये दोन न्यूक्लियस आहे, एक छोटा न्यूक्लियस आहे आणि एक मोठा न्यूक्लियस आहे. तर छोट्या न्यूक्लियसला मायक्रोन्यूक्लियस म्हणतात आणि मोठ्याला मॅक्रोन्यूक्लियस म्हणतात. तुम्ही एकच द्या फक्त न्यूक्लियस. ठीक आहे ना. सिलिया. सिलिया म्हणजे पेरामेशियमच्या भोवती असे केसासारखे बारीक बारीक आहे, त्याला काय म्हणतात? सिलिया म्हणतात. काय म्हणतात? सिलिया. सिलिया इज द लोकोमोटिव्ह ऑर्गन ऑफ पेरामेशियम. लोकोमोटिव्ह ऑर्गन म्हणजे काय? व्हॉट इज द लोकोमोटिव्ह ऑर्गन ऑफ अवर्स? आपलं लोकोमोटिव्ह ऑर्गन पाय आहे. लक्ष द्या. आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणात जाण्यासाठी काय करतो? पायाचे उपयोग करतो. आपण पायाने धावत जातो. बरोबर आहे ना. त्याचप्रमाणे पेरामेशियमला इकडून तिकडे जायचं आहे तर ते कशाचा उपयोग करतात? सिलिया. आता लक्षात आलं सगळ्यांना. सिलियाच्या मदतीने पेरामेशियम मूवमेंट करतो. फूड व्हेक्युल्स म्हणजे याच्यामध्ये अन्न साठवलं जातं. व्हॉट इज द लोकोमोटिव्ह ऑर्गन ऑफ अमिबा? सांगा पटकन. अमिबाचे लोकोमोटिव्ह ऑर्गन काय आहे? सुडोपोडिया. अमिबा आहे ते सुडोपोडियाच्या मदतीने इकडे तिकडे जातो. लक्षात आलं. अमिबा आहे ते सुडोपोडियाच्या मदतीने इकडे तिकडे जातो. पेरामेशियम आहे ते इकडे तिकडे जाण्यासाठी कशाचा उपयोग करतात? आपल्या सिलियाचा. बघा ही डायग्राम थोडी बरोबर नाही. ठीक आहे बेटा. पुस्तकातून डायग्राम काढा. इथे एक ओरल ग्रुप असतं. ठीक आहे ना. पुस्तकामध्ये पण डायग्राम आहे, असं फोल्डिंग असतं ओरल ग्रुप. त्याला काय म्हणतात? ओरल ग्रुप. हे याच्या डायग्राम मध्ये नाही आहे. ठीक आहे ना. मी कॉपी पेस्ट केलेली आहे शोधून. ते डायग्राम पुस्तकातली चूज करा. सगळे बरोबर आहे, फक्त इथे ग्रुप दिलेला नाही आहे. ठीक आहे. युग्लिना, फ्रेजिलम. फ्रेजिलमच्या मदतीने युग्लिना इकडे तिकडे जातात. लक्ष द्या. युग्लिना इकडे तिकडे जाण्यासाठी फ्रेजिलमचा उपयोग करतात. त्यात पिगमेंट आहे, न्यूक्लियस आहे आणि क्लोरोप्लास्ट आहे. Did you know an egg of a hen is a single cell which can be seen by naked eyes? लक्ष द्या. आपण पेशीला डोळ्याने बघू शकत नाही. पेशी पाहण्यासाठी आपल्याला काय लागतं? मायक्रोस्कोप लागतो. रॉबर्ट हुकने पेशी कशामध्ये पाहिले? मॅग्निफाइंग ग्लास मध्ये बघितले. बरोबर आहे ना. कोणत्या वर्षामध्ये? 1665 मध्ये. आपण आपल्या पेशी आपल्या पाहू शकत नाही. वी कॅन नॉट सी अवर सेल बाय अवर नेकेड आईज. म्हणजे सरळ डोळ्याने आपण आपल्या पेशी बघू शकत नाही. लक्षात आलं सगळ्यांना पॉइंट. बट एग इज ऑल्सो ए सेल. अंड सुद्धा काय आहे? एक सेल आहे. अंड सुद्धा एक पेशी आहे. एग इज ऑल्सो ए सेल which can be seen by our naked eye. लक्ष द्या. Is there any cell which we can see by naked eye? सांगा उत्तर आता पटकन. अशी कोणती पेशी आहे की ज्याला आपण डोळ्याने पाहू शकतो? येस और नो? यस. अशी पेशी आहे जी आपण डोळ्याने पाहू शकतो. ती पेशी कोणती आहे? एग. एग इज ए वन सेल. लक्ष द्या बरोबर. एग इज ए वन सेल. मग ते कोणाची असो, लिझर्डचं असो, फ्रॉगचं असो, हेनचं असो, कोणाची असो, एक सारे वन सेल विच वी कॅन सी बाय अवर नेकेड आय. लक्षात असं का ना पॉइंट आहे. अंड आहे ते एक पेशी आहे. बाकीच्या पेशी आपण डोळ्याने पाहू शकत नाही, पण अंड आहे ती पण पेशी आहे जी आपण डोळ्याने बघू शकतो. द स्टडी ऑफ सेल्स. टू स्टडी द सेल्स सायंटिस्ट यूज मायक्रोस्कोप टू मॅग्निफाय देम. पेशीचा अभ्यास करण्यासाठी सायंटिस्ट लोक काय कशाचा उपयोग करतात? मायक्रोस्कोपचा. जेव्हा तुम्ही शाळेत येणार तेव्हा मी तुम्हाला एनिमल सेल्स आणि प्लांट सेल्स दाखवेल. आपल्याकडे छान मायक्रोस्कोप आलेला आहे. मी आता सांगितलं फेस कॉन्ट्रास्ट मायक्रोस्कोप. मी एक स्लाइड लावून दिली टेबलावर की तुम्हाला सगळ्यांना तुम्ही बसच्या जागेवर दिसणार. इतका छान मायक्रोस्कोप आपण बोलवलाय. ठीक आहे ना. दे ऑफन यूज स्टेन्स टू कलर पार्ट्स ऑफ द सेल टू स्टडी देम इन डिटेल. त्याला स्टेन करतात. जे त्याचा मिथिलीन ब्लू आहे, सेप्सेलिन आहे, इट इज द नेम ऑफ स्टेन. डाय. ते डाय टाकून बघितल्यावर आपल्याला ते छान कलरफुल दिसतं आणि सगळे भाग आपण पाहू शकतो. हे सगळे आपण मायक्रोस्कोप मध्ये बघणार. जेव्हा तुम्ही येणार तेव्हा तुम्ही मला आठवण करा. ठीक आहे ना. आता हे तर मी तुम्हाला सांगू शकत नाही बेटा की तुम्ही ऍक्टिव्हिटी घरी करा, कारण की घरी मायक्रोस्कोप नाही. पण तुम्ही लोक बारकोपची बघू शकता. जस्ट लाईक ए रॉबर्ट हुक विथ द हेल्प ऑफ कॉन्व्हेक्स लेन्स. ओके. तर ती ऍक्टिव्हिटी वहीमध्ये लिहून टाकायची. हे तुम्हाला मायक्रोस्कोपची ऍक्टिव्हिटी मी सांगू शकत नाही. ओके. थँक्यू बेटा. डू वेल. बाय.